अरे वाह वाह वाह, किती छान छान फुलपाखरं आलीत रे इथे, आणि कशी टोप्या घातलेली फुलपाखरं मला दिसतायत बर का, आणि सगळी कशी गोंडस मुलं आहेत रे, आई बाबांचं ऐकणारी, सगळं समजून करणारी, पण सगळी बाळ अशी नसतात बर का, काही काही असतात खूप हट्टी। असाच आमचा एक छोटासा पिंटू आहे आणि खूप हट्टी, खूप हट्टी, थोडासा चिडलाय पण बर का माहितीये, त्याला पाहिजे मोठा केक, तो असा चिडत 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 एकटाच कुठेतरी कोपऱ्यात जाऊन बसलाय बर का। आणि आता त्याच्या आईला प्रश्न पडला, घरात तर काही केक नाही, काय बरं करावं, चिंटू तर चिडून बसलाय, मग त्यांनी काय ठरवलं, एका पेडोकरावला पाठवूयात त्याला हसवायला। आणि त्याला हसवायला आला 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 बेडुकराव, तो काय म्हणाला ऐकायचंय, डराव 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 डराव, बेडुकराव माझे नाव, बेडुकराव मी ढोल ढोल, डोळे माझे बटाटे गोल, पाण्यामध्ये पोहतो मी, जमिनीवर पण राहतो मी, पाऊस मला आवडतो, सापाला मी घाबरतो, चल उड्या मारूया टनाटन, चल उड्या मारूया टनाटन, करू दंगा मस्ती मज्जा फन, अरे पिंटू असा तू रुसलायस का, अरे पिंटू असा तू रुसलायस का, कोपऱ्यात एकटाच बसलायस का, सांग तुला हवाय काय, मासे पकडून देऊ काय। ह्याच्यावर पिंटू काय म्हणाला ऐकायचंय, मी खूप रुसलोय, फुग्या सारखा फुकलोय, पावसात मला भिजायचं नाही, दंगा मस्ती करायची नाही, ते मासे परत पाण्यात फेक, ते मासे परत पाण्यात फेक, मला हवाय मोठा केक, केक केक केक। अरे बापरे, झाली का पंचाईत, बेडूक दादांना इतका रागवला पिंटू, ते तो गेले पळून, पण पळून कुठे गेले माहितीये, त्याच्या मित्राकडे, जो होता एक छोटासा बदक। आता बदक आला बर का हसवायला, मी आहे छोटा बदक, माझ नाव डोनाल्ड, पायाला माझा पडदा असतो, पाण्यात मी तरंगत बसतो, शुभ्र पांढरी ओढून शाल, शुभ्र पांढरी ओढून शाल, मी डुंबत बसतो नदीत खुशाल, जेव्हा कधी रुसतात मुलं माझ क्वॅक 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 ऐकून हसतात मुलं, क्वॅक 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 क्वॅक। पण पिंटू तो काही हसलाच नाही, आता बदकाला कळेना काय करावं, ते म्हणाल, पिंटू तुझं तोंड का वाकड, ऐकतोस का जरा, येतोस का इकडं, बस पंखांवर जाऊ फिरायला, गम्मत जम्मत बघायला। पिंटू म्हणाला, मला पंखांवर तुझ्या बसायचं नाही, गम्मत जम्मत करायचं नाही, सोबत तुझ्या फिरायचं नाही, असतील तुझे पंख सुरेख, असतील तुझे पंख सुरेख, पण मला हवाय मोठा केक, केक केक केक। अरे बापरे, आता तो बदक सुद्धा पळून गेलो, आणि इकडं तो मान खाली घालून बसलेला पिंटू, त्याला घरी पण जायचं नव्हतं, केक पण हवा होता, मग बदक कुठे गेलं माहितीये, माळी दादांकडे, आणि माळी दादांना म्हणलो, ते खूप चिडलाय बर का पिंटू, तर तू एक काम करा, तुम्ही त्याला गाणं म्हणून दाखवा, हसला तर हसेल। मग आले माळी दादा बर का, आणि ते काय म्हणाले माहितीये, अरे पिंटू असा चिडलायस का बर बाळ तू, मला केक हवाय, मला केक हवाय। अरे बापरे, असं हवंय का तुला, केक हवाय का, बर आपण आधी आपल्या मित्रांना तो बोलवू। मग त्यांनी गाणं म्हणायला सुरुवात केली बर का, गवताच पात वाऱ्यावर डोलत, डोलताना म्हणत खेळायला चला, खेळायला चला,
झिमड पावसात गारांची बरसात बरसात म्हणते वेचायला चला वेचायला चला झऱ्याच पाणी खळा खळा हसत हसताना म्हणत ला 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 काही नाही मला फक्त केक हवाय केक हवाय केक. अरे बाप रे माई दादांच्या लक्षात आलं बर का की हे आपलं काम नाही याला कोणतरी असा माणूस पाहिजे की जो त्याला नाचवेल म्हणून ते त्याच्या मित्राकडे गेले हळूच बर का.